एज ऑफ 60. हा, ठीक आहे. तर आता आपण थोडस कालच्या लीलाविषयी चर्चा करूया. तर आता काल आपण ज्या लीला अभ्यासल्या, हं, तर त्यामधल्या कोणत्या कोणत्या लीला आठवत आहेत, कोणाकोणाला बरं आठवत आहेत, त्यांनी सांगूया थोड्याशा. हरे कृष्ण. काल आपण काय काय अभ्यासलं, कुठल्या कुठल्या लीला अभ्यासल्या, कोणाला आठवतंय? किंवा परवा दिवशी अभ्यासलेल्या लीला मधलं कोणाला काय आठवतंय? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा, बोला होता. माताजी, त्यांची ती एक लीला मला खूप आवडली. हा हा. जेव्हा मुली आपल्या नदी किनारी आपल्या शिवजींची पूजा करायला जायचे ना, तेव्हा हम्म. ते त्यांना सांगायचे की तुम्ही माझी पूजा करा. आणि हा. तेव्हा ते त्यांना म्हणजे सांगायचे की तुम्ही माझी पूजा केली तर तुम्हाला वर चांगला मिळेल, तुम्हाला नवरा चांगला मिळेल. आणि जर तुम्ही माझी पूजा नाही केली, मला नाही दिलं सर्व काही अर्पण, तर तुम्हाला हम्म. लंगडा मिळेल, आंधळा मिळेल. ती मला खूप आवडली. हरी बोल, खूप छान. अजून कुणाला आठवतंय? अजून काय अभ्यासलं? थोडीशी हिंट देऊ का मी? शची मातांची पण आपण लीला अभ्यासली त्यांच्यासोबत, आणि जगन्नाथ मिश्रांच्या सोबत पण लीला अभ्यासल्या. मग कुठल्या होत्या त्या? कोणाला आठवतंय? हरे कृष्ण. कोण बरं सांगेल आणि चैतन्य महाप्रभूंना संतुष्ट करेल? कोण प्रयत्न करणार? हरे कृष्ण. कोणाला सगळ्यात आधी चैतन्य महाप्रभूंना एकदम संतुष्ट करायचंय सांगून? कोण बरं तयार आहे? हरे कृष्ण. हरे कृष्णा. माझा आवाज ऐकू येतो ना सगळ्यांना, की झोप लागली सगळ्यांना? हरे कृष्णा. येतोय माताजी, सर्वांना आवाज येतोय. ओके. अरे, सगळे शांत आहेत आज. तर आपण अभ्यासली ना, शचीमता आहेत त्यांनी जे आहे ते ढोंग केलं, की त्यांना चक्कर येते असं त्यांनी ढोंग केलं. हो हा, हातांनी असं थोडस मारल्यासारखं केलं हो चैतन्य हो, बरोबर आहे. निमाईनी म्हटल्यावरती. मग त्या स्त्रिया म्हणाल्या ना, की काय करा, घरातून जाऊन जरा नारळ घेऊन या. दृष्ट काढायला असं नारळ उतरून टाकतात ना, तर तशासाठी मग ते तर भगवानच आहेत ते. काय केलं त्यांनी, तर घरामध्ये गेले आणि त्यांनी 2 नारळ घेऊन आले. मग आता त्यांच्या वडिलांची कुठली लीला आठवते? कोणाला आठवते? जगन्नाथ मिश्रांच्या सोबत काय घडलं? कोण बरं आलं स्वप्नात त्यांच्या? कोणाला आठवतंय? हरे कृष्ण. हरे कृष्ण. जगन्नाथ मिश्रांच्या स्वप्नामध्ये कोण आलं होतं? एक ब्राह्मण आला होता, हो की नाही? आणि जगन्नाथ मिश्रा जे आहेत ते रागावले होते चैतन्य महाप्रभू, जे म्हणजे छोटे निमाई आहेत त्यांना, की खूप खोड्या करतो आणि खूप सगळं नुकसान करतो म्हणून, लोकांचं खूप त्रास देतो ब्राह्मणांना, युवतींना म्हणून म्हटल्यावरती त्यांच्या स्वप्नात ब्राह्मण आला आणि मग त्यांनी सांगितलं की हा सर्वज्ञ आहे, ह्याला काही ज्ञान द्यायची गरज नाही. आणि मग ते म्हणाले की माझा तो मुलगा आहे, त्यामुळे साक्षात नारायण असलं तरी मी जे त्याला योग्य आहे ते सांगणारच, अशा पद्धतीने त्यांची चर्चा झाली, हो की नाही? अशा सुंदर लीला आपण अभ्यासल्या. आणि काल आपण आणखी एक अभ्यासलेला वल्लभाचार्य जे आहेत, त्यांची मुलगी जी होती माता लक्ष्मी, म्हणजे जी आहे ती प्रत्यक्ष सीतामय्याचा म्हणजे जे स्वरूप आहे, किंवा रुक्मिणी मातेचा जो अवतार आहे, तर तिची आणि चैतन्य महाप्रभूंचे म्हणजे निमाई छोटे त्यांची भेट झाली नदी किनारी. ती पूजा करायला आली होती त्यांची, हो की नाही? आणखी मग त्यांची जी भेट आहे, तर त्यामध्ये त्यांच्यामध्ये प्रीतिभाव जो आहे तो फुलला, हे सगळं आपण पाहिलं, हो ना? आणखी आपण त्याच्या आधी जी आहे ती क्रंदन लीला पाहिली होती. सगळ्यात पहिल्या दिवशी आपण जी पाहिली होती, तर ती क्रंदन लीला पाहिली होती. निमाईची म्हणजे छोटे निमाई असताना ते रडायचे, मग हरी कृष्ण महामंत्राचा जप केला की त्यांचं रडणं थांबायचं. मग चोरांना कशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या योगमायेने भ्रमित केलं हे पाहिलं आपण. मग त्यानंतर नुपूर लीला अभ्यासली होती आपण, हो ना? ते जेव्हा चालत गेले तेव्हा घुंगरांचा छान आवाज यायचा. मग त्यानंतर आपण त्यांची अन्नप्राशन लीलेच्या वेळेला, म्हणजे अन्नप्राशन संस्कार, तर ती लीलाच घडली तिथे. त्यांनी काय केलं, भागवत ग्रंथ जो आहे तो निवडला तिथे. तेव्हा प्रथा होती ना, की भागवत ग्रंथ आणि सोन्याची नाणी, दागिने असं सगळं ठेवलं जायचं, पैशाची नाणी. मग त्यातला त्यांनी भागवत ग्रंथ उचलला, हो की नाही? मग त्यानंतर शेषशाही जे अनंत आहेत त्यांच्या बरोबर खेळण्याची लीला झाली. अशा भरपूर लीला आपण अभ्यासल्या, हो ना? मग सगळ्यांनी लक्षात ठेवूया, आता कोणी चुप नाही बसायचं, हा.
आता आजचा क्लास सगळ्यांनी ऐकूया आणि मग मी विचारेन, तर आपण सगळ्यांनी उत्तर देऊया, म्हणजे सगळ्यांनी जागे राहूया. कॉन्शियस व्हायचं, आपण दक्ष व्हायचं. भगवान यांना ऐकताना बिलकुल पण गाफील नाही राहायचं. आणि भगवान जे आहेत तर ते पाहत असतात की कोणता भक्त कशा पद्धतीने माझी सेवा करतो. ही श्रवण भक्ती पण भगवानांची सेवा आहे. श्रवणम कीर्तनम त्या सेवा आहेत ना, नवविधा भक्तीपैकी, है ना. मग आपण सगळ्यांनी ही पण भक्ती करायची. याचं कारण काय, की भागवताची कथा येते एक. भागवत आपण जेव्हा सांगतो महत्व, तेव्हा महात्म्य सांगतो तेव्हा, तर तो जो होता अं, पिशाच जो होता, तर त्याला मुक्ती का मिळाली, तर त्यानं अत्यंत तळमळीने ती कथा ऐकली आणि त्यावेळेला अनेक जण होते. पण ते सगळे जण जे आहेत, तर त्यांनी काही ती तेवढ्या तळमळीने ऐकली नव्हती आणि त्यामुळं त्याला न्यायला जे आहे तर ते जे आहे ते पुष्पक विमान आलं आणि विष्णुदूत आले, पण बाकीच्यांसाठी नाही आले. मग तसं का घडलं, तर त्यांनी तेवढ्या तळमळीने ती कथा नव्हती ऐकली. म्हणजे हे उदाहरण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया. म्हणून आपण कुठलीही कथा जेव्हा होते, हरिकथा होते, तेव्हा तितक्याच तळमळीने ती ऐकायची, की त्यामुळे आपली शुद्धी होईल. आणि आपल्याला काय माहिती पुढचा क्षण कोणता असणार, त्यामुळे आपण नेहमी त्या तळमळीने ऐकायचा प्रयत्न करूया. आता आपण लीलांना सुरुवात करूया. तर आता बाललीला ज्या आहेत, तर त्या संपूर्ण आपण पौगंडावस्थेतल्या ज्या लीला आहेत, तर त्या भगवान यांच्या अभ्यासत होतो आणि त्यात अभ्यासलं की त्यांना आता शाळेमध्ये जे आहे तर त्यांचं शाळेमध्ये प्रवेश झाला होता. म्हणजे त्यांना जी आहे तर ती बाराखडी आणि ते सगळं त्यांना लिखाणासाठी असं शाळेमध्ये त्यांना घेऊन गेले होते त्यांचे आई वडील. म्हणजे आणि त्यानंतर तिथे त्यांना जे आहे तर ते तो त्यांचा संस्कार असतो, म्हणजे लेखनाचा. तर विष्णूंची पूजा केली जाते आणि त्यानंतर मग अक्षर गिरवायला फळ्यावरती सांगतात आणि त्यानंतर मग दगडी पाटीवरती अक्षर गिरवायची. तर हा संस्कार त्यांचा झाला होता, हे आपण पाहिलं. आणि मग त्यानंतर आता त्यांना पौगंडावस्थेमध्ये जे आहे तर त्यांचे जे वडील आहेत जगन्नाथ मिश्रा, तर त्यांनी आता त्यांना म्हणजे व्याकरण शिकवण्यासाठी एक गंगादास पंडित म्हणून उत्तम असे तिथे विद्वान पंडित होते, तर त्यांच्याकडे घेऊन गेले. आणि मग त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्यांच्याकडनं खूप कमी वेळेतच त्यांचं व्याकरणावरती प्रभुत्व आलं. म्हणजे त्यांच्याच्याने प्रार्थना केली की ह्याला तुम्ही जे आहेत तर ते व्याकरण आणि सगळं म्हणजे वेदांचं ज्ञान शिकवा. म्हणजे आता त्यांचं शिक्षण पूर्ण झालं होतं. जे बालवयातलं असतं ते शिक्षण पूर्ण झालं होतं पाठशाळेतलं. आणि त्यानंतर आता म्हणजे जे वेदांमधलं ज्ञान आहे परमार्थ साठी जे आवश्यक आहे ग्रहण करणं, तर त्या पद्धतीचं शिक्षण मिळण्यासाठी त्यांचा कर्णवेद नावाचा संस्कार झाला. मग त्यांनी शिखा राखली आणि मुंडन केलं त्यांना. आणि त्यानंतर ते त्यांना ते जे पंडित होते तर त्यांच्याकडे घेऊन गेले. म्हणजे गंगादास पंडित जे आहेत तर ते जे आहेत तर ते कृष्णलीलेमधले सांदीपनी मुनी आहेत, म्हणजे श्रीकृष्णांचे गुरु आहेत. मग त्यामुळे ते फार प्रसन्न झाले. ते खूप शुद्ध भक्त होते. आणि ते जे आहेत तर ते फार प्रसन्न झाले पाहून छोट्या निमाईला. आणि मग त्यांना सोपवलं जगन्नाथ मिश्रांनी म्हणजे आहेत त्या गंगादास पंडितांच्याकडे, आणि त्यांनी व्याकरणाचे धडे दिले. मग खूप कमी वेळातच त्यांनी काय केलं, व्याकरणाचे सगळे नियम, सूत्र, व्याख्या कंठस्थ केल्या. किंवा पंजिटिका नावाची टिप्पणी जी आहे तर ती जी आहे तर ती त्यांनी म्हणजे खूप कमी वेळातच म्हणजे त्याच्यात प्रवीण झाले. म्हणजे ही पंजिटिका नावाची व्याकरणावरती टीका आहे आणि खूप ती तशी अवघड आहे प्रवीण व्हायला सगळ्यांना, पण त्यांनी सगळ्या कुशल विद्यार्थ्यांमध्ये त्याच्यावर एकदम प्रभुत्व मिळवलं. तर त्यांच्याबरोबर शिकण्यासाठी पाठशालामध्ये मुरारी गुप्ता नावाचे एक ब्राह्मण यायचे बरं का. हा, आणि ते जे होते तर त्यांना ते म्हणायचे की तुम्ही म्हणजे हे व्याकरण शिकायला इथे काय येता, तुम्ही इतके चांगले भक्त आहात. तर अशी त्यांची चेष्टा करायची खूप निमाई पंडित. म्हणजे त्यांची जशी इतर ब्राह्मणांच्या खोड्या काढायचे निमाई पंडित, तसं मुरारी गुप्ता आणि निमाई पंडित ह्यांच्या खूप सुंदर सुंदर लीलांचे म्हणजे किस्से आहेत. आणि ते खूप छान लीला चैतन्य भागवतामध्ये त्यांच्यामधल्या घडलेल्या ज्या आहेत तर ती वर्णनं मिळतात. मग त्या ब्राह्मणांना कसं त्रास द्यायचे निमाई पंडित, तर ते काय करायचे तर
काही ब्राह्मण जे असायचे स्मार्त ब्राह्मण ते काय करायचे, नदी किनारी यायचे आणि मग एखाद्याला विष्णूंची पूजा करायची असायची. मग तो काय करायचा, फुलं, दुर्वा, तुळस सगळं असं घेऊन पूजेची सामग्री आलेला असायचा नदी किनारी. आणि मग त्याला काय करायचं असायचं की स्नान करायचं, नदीत स्नान आटपून लगेच येऊन पूजा करायची. तोपर्यंत तो स्नानाला गेला ब्राह्मण की निमाई पंडित काय करायचे की त्याचं जे सगळं आहे पूजेचं साहित्य ते हार सगळे आपल्या गळ्यात घालतील. आणि त्यांनी आणलेला जो भोग आहे दाखवायला नैवेद्य तो सगळा स्वतः खाऊन टाकतील आणि जिथे विष्णूंसाठी म्हणजे त्यांनी म्हणजे त्यांच्यासाठी विष्णू पूजेसाठी जे स्थान म्हणजे जे पक्क केलेलं असतं तिथं त्या आसनावर स्वतः जाऊन बसतील असं ते म्हणजे सगळ्या गोष्टी करायचे. आणि मग ते जेव्हा आंघोळ करून यायचं ब्राह्मण तेव्हा बघायचं की हे सगळं दुर्वा फेकून दिल्यात, फुलं फेकून दिली, तुळस फेकून दिली आणि अशा पद्धतीने सगळा उपद्रव माजवलाय असं वाटायचं त्यांना. मग भगवान ही लीला करायचे. मग म्हणजे स्वतः ती ग्रहण करायची पूजा. मग एखादा ब्राह्मण आहे तो शिवलिंगाची पूजा करायला यायचा. मग त्याचं शिवलिंगच चोरून न्यायचे भगवान. माझीच पूजा कर म्हणायचे. आणखी मग एक ब्राह्मण जो होता तो काय करायचा, नदीच्या पात्रात म्हणजे उभं राहायचा जाऊन आणि गायत्री करायचा उभे राहून पाण्यामध्ये. अशी पद्धत आहे, पाण्यामध्ये उभे राहून गायत्री करतात. तर त्यावेळेला तो गायत्री मंत्राचं उच्चारण करत असताना निमाई काय करायचे, ते खूप पोहण्यामध्ये पटू होते, ते भगवानच आहेत साक्षात. तर ते काय करायचे की पाठीमागून पोहत जायचे आणि पाण्यामध्ये त्यांच्या पायाच्या खालून म्हणजे जाऊन त्यांना त्यांचे पाय हलवायचे की त्यामुळे ते विचलित व्हायचे, ते नीट गायत्री करू शकत नाही आणि ते ध्यान आहे ना गायत्रीचं. तर अशी म्हणजे अशी खोडी काढायची त्यांची. मग आता काही वेळा काय व्हायचं की ते भक्त जे होते संन्यासी असे खूप छान म्हणजे जे असायचे संन्यासी ब्रह्मचारी ब्राह्मण तिथे नदीत स्नानाला यायचे ना. तर त्यावेळेला निमाई काय करायचे की ते पोहण्यात खूप पटाईत होते. तर ते पोहायला जायचे नदीत. आणि जिथे आंघोळ करत असतात, स्नान करत असतात हे सगळेजण जे भक्त असे करत असतात भगवान यांचे, तर तिथे ते जायचे आणि पोहता पोहता काय करायचे, पायाने असं पाणी उडवायचे त्यांच्या डोक्यावर किंवा आपला असा धक्का द्यायचे पायाने त्यांच्या डोक्याला म्हणजे मस्तकाला. तर अशा पद्धतीने ही कृपा करायचे त्यांच्यावर भगवान. म्हणजे भगवान खूप भक्तवत्सल आहेत, तर अशा पद्धतीने ते कृपा करायचे आपल्या भक्तांना पायाने पाणी उडवून किंवा स्पर्श करून अशी ती लीला करायचे. मग काही वेळा काय व्हायचं, ही सगळी ह्या सगळ्या युवतींची मी कथा सांगितली होती ना काल. तर ह्या युवती आलेल्या असायच्या ना, तर त्यांच्या खोड्या कसे काढायचे ते, तर काही युवतींच्या म्हणजे ते काय करायचे, म्हणजे आपण चूल भरण्यासाठी पाणी घेतो ना तसं नदीचं पाणी घ्यायचे मुखामध्ये आणि एखाद्या युवतीच्या तोंडावर ते फुंकून टाकायचे म्हणजे चूल भरताना असं असं अशी लीला. म्हणजे अशा अनेक खोड्या काढायचे ते त्या युवतींच्या. हम्म. आणि त्याचबरोबर पुन्हा काय की ज्या वेळेला म्हणजे मुरारी गुप्ता हे यायला म्हणजे सुरू व्हायचे त्या पाठशालेमध्ये गंगाराम पंडित त्यांच्याकडे. तर मग त्यांच्यासोबत अनेक चांगले चांगले भक्त आणि अन्वय असायचे आणि ह्या सगळ्यामध्ये हे छोटे होते पण प्रगल्भ बुद्धीचे होते. तर ते त्यांना असं आम्ही कुणीतरी मोठे आहोत ज्ञानी आहोत असं त्यांच्यासमोर आविर्भाव असायचा ह्या सगळ्यांचा बरं का, निमाई पंडितांच्या समोर. मग निमाई पंडित जे आहेत तर ते त्यांच्या खोड्या काढायचे. मग एकदा तर त्यांनी काय केलं की गंगा किनारी ते जात होते निमाई पंडितांनी हे निमाई पंडित आणि त्यांचे मित्र त्यांची टोळी तिथं होतीच आणि मुरारी गुप्ता तिथून जात होते. मग त्यांनी त्यांच्या खोड्या काढल्या म्हणजे काय केलं, ते जसं बोलायचे ते जसं आविर्भाव करायचे तसंच निमाई बोलायचा. अशी सुंदर लीला ती. मग शेवटी ते कंटाळले आणि म्हणाले, गंगा म्हणजे जगन्नाथ मिश्रांचा एका ब्राह्मणाचा हा मुलगा, ह्याच्यामध्ये ब्राह्मण वर्णाचे काही गुण आहेत का, पहा कसा हा वागतोय. असं ते कंटाळले आणि आपण आता हे स्थान सोडूनच निघून जाऊया म्हणून निघून जायचे. म्हणजे अशा त्यांच्या सुंदर सुंदर लीला आहेत. मग काय मग काही दिवसां म्हणजे मध्येच काही दिवस जायचे मग काय करायचे हे, तर ती छोटी मुलं जी त्यांच्या वयाची होती त्यांची जी टोळी होती तर त्यांच्यासोबत ते नदीच्या वाळूत खेळायचे, एकमेकांच्या अंगावर वाळू फेकायचे. मग कोणीतरी कोणाच्या तरी अंगावर चढायचं आणि मग त्यांची मारामारी व्हायची. मग तिथे म्हणजे छोटे निमे आहेत ते जायचे आणि पूर्ण त्याला एखाद्या मुलाला पूर्ण त्याची एकदम बेदम पिटाई करायची. आणि मग आता सगळ्यांच्या म्हणजे तावडीतून वाचलं पाहिजे म्हणून नदीत एकदम जोरात जाऊन उडी टाकायचे आणि पोहून दुसऱ्या तीराला निघून जायचे. असं करायचे. किंवा काही मित्र होते ना त्यांचे जे त्या व्याकरणाच्या पाठशाळेतले गंगादास पंडितांच्या, तर
म्हणजे त्यांना ते पोहण्यात उत्तम पटू असल्यामुळं काय करायचे, एका घाटावरून दुसऱ्या घाट, नदीच्या शेजारी घाट असतात ना ते पॅरेंट्स बांधलेले, तर ते पोहून जाऊन गाठायचे त्यांना घाटावर. आणि म्हणजे त्यांची टिंगलटवाळी करायचे, मग त्यांना प्रश्न विचारायचे, असं करायचे. हम्म. मग एक दिवशी काय म्हणजे एक दिवशी असंच त्यांचं म्हणजे टिंगलटवाळी चालली होती सगळ्यांना घेऊन. मग एक दिवशी ते जी हुशार मुलं होती ना, अशी त्यांना जे त्रास द्यायचे, जे छोटी निमाई, ते सगळे एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं आता काय करायचं, की ह्याला प्रश्न विचारायचे. म्हणून त्यांनी त्याला प्रश्न विचारलाय, म्हणजे तर्क सांगितले आणि ह्याचं उत्तर सांग आता, तू दे आता, सांगितलं. मग ठीक आहे म्हणाले निमाई. त्यांनी सांगितलं सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका, मी सगळ्या व्याकरणाचा संदर्भ घेऊन उत्तर देतो. आणि मग त्यांनी दिलं. हा. आणि त्यांनी असे तर्क मांडले की जे त्यांच्या विरुद्ध होती मुलं, ती पण त्यांची प्रशंसा करायला लागली. मग त्यांनी काय सांगितलं, आता मी तुम्हाला तुमच्या तर्काच्यासाठी माझे तर्क प्रस्तुत केले ना, आता माझ्याच तर्कातल्या मी दोष आणि चुका काढून तुम्हाला दुसरा तर्क अजून प्रस्तुत करून दाखवतो, म्हणून दाखवले. आणि असं त्यांनी सगळं दाखवल्यावर सगळे अवाकच झाले, सगळे आपापल्या घरी निघून गेले. आणि त्यानंतर त्यांना त्रास द्यायचं म्हणजे बंद केलं, म्हणजे अशी ती लीला. मग आता ही टोळी जी असायची निमाई पंडितांची, सोबत बालगोपाळांची, हे काय करायचे, प्रत्येक म्हणजे प्रत्येक जे शेजारी होते त्यांच्या जे असायचं पाठीमागे घराच्या परड्यामध्ये, तर तिथं कोणाच्या बगीच्यात कुठल्या फळांची झाडं आहेत ते बघायचे, कुणाच्या शेतात छान छान केळी आलीत, कुणाच्या शेतामध्ये कुठली फळं आहेत, सगळं दिवसा बघून ठेवायचे बरं का. आणि रात्री काय करायचे, सगळे बैलाचं सोंग पांघरायचे. हा. आणि सगळेजण घुसायचे शेतात आणि सगळं खाऊन पिऊन लुटून सगळं हे करायचे. आणि तो मालक जर ओरडायला लागला तर इतर लोक गोळा होईपर्यंत हे सगळे पसार झालेले असायचे. मग अजून काय करायचे, तर निमाई पंडित आणि हे त्यांचे मित्र काय करायचे, सगळ्या लोकांच्या घर जी होती त्याच्या बाहेरून कड्या लावून टाकायचे, नवदीप मधल्या, बाहेरून रात्रीच्या वेळी. हा. आणि ते घाबरायचे नाहीत, की ते भगवान स्वयं आहेत, त्यामुळे रात्री पण फिरायचे सगळे मित्र आणि टोळी घेऊन. आणि मग सकाळी उठून शौचालयात जायच्या वेळी सगळ्यांची गडबड व्हायची, सगळ्यांचा आरडाओरडा, म्हणजे अशा इतक्या म्हणजे मजेशीर लीला आहेत त्यांच्या. अशा खूप लीला म्हणजे ज्या आहेत, तर त्यांनी त्या काळामध्ये केला. म्हणजे तो जो बाल्यकाळ, तो पौगंडावस्था, असं मधलं वय असतं ना, त्या वयातल्या त्या लीला आहेत. तर अशा घटना घडत होते. मग आता हे सगळं होत असताना चैतन्य महाप्रभू म्हणजे छोटे निमाई आहेत, तर ते पौगंडावस्थेत गेले. मग त्यांच्या ज्या माता आहेत, तर त्यांना एक दिवशी ते म्हणाले की तू माझं एक ऐकशील का? मग शची माता म्हणाले, हो मी ऐकेन. मग काय आहे, कोणती गोष्ट आहे? तर ते म्हणाले की तू एकादशी दिवशी उपवास कर. म्हणजे एकादशी दिवशी जे आहे, जो कोणी उपवास करतो, तर म्हणजे ते सगळ्या पापातून मुक्त होतात. म्हणजे एकादशी दिवशी जे अन्न खातात, तर त्यांना म्हणजे स्कंद पुराणात वर्णन आहे, की असे जे लोक आहेत, तर त्यांना आई वडील बंधू गुरु यांची हत्या करण्याचं पाप लागतं. आणि मनुष्य जरी वैकुंठापर्यंत उन्नत झाला तरी सुद्धा म्हणजे जो आहे, तर तो जर एकादशीचं व्रत करत नसेल, तर मग तो या पातकाला सामोरे जातो. मग एकादशीला भगवानांना भोग आपण तयार करायचा, पण आपण तो ग्रहण नाही करायचा. भगवान यांच्यासाठी नित्याची व्यंजनं, डाळ भात आपण सगळं करू शकतो, पण आपण जो आहे ते एकादशीचं व्रत करायचं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. तर एकादशीला काय म्हणतात, हरिवासर असं म्हणतात. म्हणजे भगवान यांच्यासोबत आपण जास्तीत जास्त काळ जो आहे तर तो जो आहे तर जो आहे तर तो द्यायचा. म्हणजे जास्तीत जास्त जप करायचं, किंवा भगवद्गीता भागवताचं वाचन करायचं, असं आपण करू शकतो. आणि तो जो महाप्रसाद आहे, आपण दुसऱ्या दिवशी खाण्यासाठी ठेवला तरी चालू शकतो. म्हणजे ज्या महाप्रसादाला विष्णूंनी स्पर्श केला आहे ना, तर त्याला एकादशी दिवशी आपण स्पर्श करू नये, पण आपण दुसऱ्या दिवशी आपण खाऊ शकतो. म्हणजे एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं धान्य खाऊ नये, असं मग त्यांनी यांनी हे मार्गदर्शन केलं. मग शची माता म्हणाले, ठीक आहे मी करेन उपवास. म्हणजे काय, की त्याचं कारण काय, की स्मार्त ब्राह्मण जे होते, तर त्यांच्यामध्ये एक ग्रह होता, की विधवा जी स्त्री आहे, तर तिने एकादशीचं पालन केलं पाहिजे. आणि मग
ज्यांचे पती जिवंत आहेत त्यांनी नाही केलं तरी चालेल, याचा अर्थ थोडस अशा पद्धतीने. तर असं ते खरं तर नाहीये. म्हणजे एकादशीला उपवास सगळ्यांनीच करायला हवा, ती स्त्री असो किंवा म्हणजे विधवा असो, सर्वांनीच त्या व्रताचा लाभ घ्यायला हवा. म्हणजे विष्णुमूर्तीला अर्पण केलेला जो प्रसाद आहे, तर तो आपला महाप्रसाद म्हणतो. मग त्यावेळेला या धान्याच्या पदार्थाला आपण भक्तांनी स्पर्श नाही करायचा, तो दुसऱ्या दिवशी ग्रहण करायचा. तर हे सगळं जे आहे, तर ते चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा आपल्या मातेला सांगितलं तेव्हा त्यांनी उपवास करायला सुरुवात केली. मग आता अ, त्यानंतर आता विश्वरूप जो आहे, त्यांचा बंधू जो आहे, तर तो मोठा झाला होता. आणि मग त्याचा आता अनुरूप मुलगी शोधून तिचा विवाह करायचा, त्याचा विवाह करायचा असं जगन्नाथ मिश्रांनी ठरवलं. आणि त्यांच्या विवाहाचं प्रयोजन जेव्हा झाले, तर म्हणजे असं त्या विश्वरूपला कळलं, तर ते तेव्हा ते अत्यंत अस्वस्थ झाले. म्हणजे विश्वरूप जे होते ते अत्यंत शांत संयमी होते. आणि ते अद्वैताचार्य जे आहेत तर त्यांच्या घरी जायचे. आणि तिथे अद्वैताचार्य भागवतावरती रोज कथा करायचे आणि ते ऐकण्यासाठी हे रोज जात असत विश्वरूप. मग जेव्हा त्यांच्यासाठी म्हणजे विवाहासाठी मुलगी पाहण्यात आली असं त्यांना समजलं, त्या दिवशी त्यांनी संन्यास घ्यायचं ठरवलं. आणि ते रात्रीतून एक दिवशी निघून गेले आणि त्यांनी संन्यास ग्रहण केला असं कळवलं. मग त्यांचं नाव होतं शंकरारण्य, असं संन्यास घेतला. मग सगळे भक्तगण वगैरे दुःखी झाले, जगन्नाथ मिश्रा, षटची माता, हे सगळे दुःखी झाले की आता आपला म्हणजे आपला जो मोठा मुलगा आहे, तर त्यांनी म्हणजे खरं तर आपल्या कुटुंबाचा आधार बनायचं, पण त्यांनी जो आहे तर तो संन्यास घेतलाय. म्हणून म्हटल्यावरती चैतन्य महाप्रभू जे आहेत म्हणजे छोट्या निमाईने समजूत घातली की मी बिलकुल तुम्हाला सोडून नाही जाणार. मुलाची जबाबदारी असते की जे आपले माता पिता आहेत तर त्यांच्या म्हणजे त्यांची काळजी घ्यायची, किंवा म्हणजे त्यांच्या म्हणजे त्यांचं सगळं पालन पोषण, जसं लहानपणी आपल्या मुलाचं पालन पोषण पालक करतात, तसं मोठं झाल्यावर मुलांनी आपल्या माता-पित्यांना सांभाळलं पाहिजे. तर अशी मी सगळी काळजी घेईन, तुम्ही तुमची सेवा करेन, असं आश्वासित बोलणं जे असायचं तर ते छोट्या निमाईचं असायचं. आणखी मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत, तर त्यांनी त्या संन्यासाचा निषेध केला. आणि मग अशा पद्धतीने अ, त्यांनी विश्वरूपनी जरी दुःख दिलं असलं तरी मी निश्चित तुम्हाला आनंदी ठेवेन, असा त्यांच्या माता-पित्यांना विश्वास दिला. मग आता एकदा एकदा असा भाग झाला की चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, त्यांच्या घरात जे श्रीविग्रह होते त्याला अर्पण जे केलं होतं, तर ते तांबूल जो होता तर तो भक्षण केला. म्हणजे पान आपण म्हणतो ना, विड्याचं पान बनवून देतात किंवा गोविंद विडा म्हणतो आपण, असं भगवान यांना जो देतात तो तांबूल म्हणायचं त्याला. तर त्यांना ते खाल्ल्यानंतर मूर्छा आली. म्हणजे एकदम ते बेशुद्ध पडले. मग आता हा काय प्रकार झाला, तर सुपारी हा नशेचा पदार्थ आहे आणि सुपारी खाणं नियमाला अनुसरून नाही, म्हणजे आपल्या शास्त्रसंमत नाही आहे, हो ना. म्हणजे आपण जे आहे कुठलंही नशिले पदार्थ आपण जे आहे तर ते ग्रहण करू नयेत. वैष्णवांनी चार निमक तत्वामध्ये आहे ना, मादक पदार्थ नशिले पदार्थांचं ग्रहण करू नये. मग चैतन्य महाप्रभूंची ही लीला आपल्या सर्वांसाठी होती, आपल्यासारख्या सामान्यांसाठी होती. म्हणजे जसं एकादशीला अन्नभक्षणाचा त्यांनी निषेध केला, तसं त्यांनी सुपारीलाही स्पर्श करू नये. म्हणजे विष्णूंच्या नैवेद्यात अर्पण केलेली जरी असेल तरी तिला आपण स्वीकारू नये. मग पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते स्वतःला हवे ते करू शकतात. म्हणजे त्यांना काही असं कुठलाही पदार्थ खाल्ल्यामुळं मूर्छा येईल असं बिलकुल नाही. पण त्यांनी लीला का केली, तर आपल्यासारखे सामान्य पतित जीवांना की आपण चार नियामक तत्वांचं पालन हे केलंच पाहिजे. त्यापैकी पहिलं म्हणजे काय, मांसाहार करू नये. म्हणजे आपल्याला करुणा पाहिजे प्राण्याविषयी. मग त्यानंतर दुसरं म्हणजे आपले जे अर्थार्जन आहे ते सत्य त्यांनी प्रामाणिक प्रयत्नांनी आपण अर्थार्जन केलेलं असावं. म्हणजे लॉटरी किंवा जुगार अशा कुठल्याही अवैध मार्गाने असू नये. मग तिसरं म्हणजे नियमित तत्व काय की आपण अल्कोहोल किंवा मद्यपान म्हणजे आपण म्हणतो त्याला, किंवा धूम्रपान किंवा चहा, कॉफी, कांदा, लसूण म्हणजे हे सुद्धा अशा पदार्थामध्येच येतात. तर आपण हे सगळं जे आहे तर हे टाळावं. तर त्याचबरोबर सुपारी किंवा हे सगळं जे आता उल्लेख झाला, तर हे कशासाठी, तर यामुळे आपल्या शरीराची जी आहे तर ती शुद्धी आपण राखली पाहिजे. म्हणजे शौच आहे तर ते म्हणजे अंतर्बाह्य दोन्ही हवं. म्हणजे बाह्य शौच आहे तर आपण स्नान करू आणि त्याचबरोबर सगळ्या अवयवांची स्वच्छता राखू, पण आपल्या शरीराच्या आतमध्ये पण म्हणजे असे कुठलेही पदार्थ जाता कामा नयेत. कारण आपलं शरीर म्हणजे वैकुंठ आहे, भगवानांचं घर आहे. तर तिथे त्याची शुद्धी राखणं आवश्यक आहे. आणि आपल्या हृदयाची शुद्धी तर आपण हरे कृष्ण महामंत्राने राखायची. ह्या करण्यासाठी आपण अशा गोष्टी करू नयेत. मग चौथं तत्व काय, आपण
अनैतिक असे जे आहेत तर ते असे जे आहेत विवाहित स्त्री पुरुषांनी किंवा अशा व्यक्तींनी ठेवू नये. मग याचा अर्थ काय होतो तर ती एक प्रकारची तपस्या आहे आणि त्याचबरोबर शौच पण आहे. तर हे सगळं आपण जे आहे कलियुगात ह्या चार निमक तत्वांचं पालन करणं आवश्यक आहे. आणि हा जो आहे आदर्श आपल्या पुढे ठेवण्यासाठी त्यांनी ही लीला केली. म्हणजे सुपारीसारखा पदार्थ सुद्धा कसा आहे नशा आणणार आहे आणि म्हणून अशा कुठल्याही पदार्थांचं आपण सेवन करू नये. म्हणजे प्रत्येक लीलेमध्ये भगवान जे आहेत तर त्यांनी आपल्यासाठी उपदेश किंवा संदेश जो आहे तो प्रस्तुत केला पहा. म्हणजे हरिनामाचा संदेश क्रंदन लीलेमधून त्यांनी प्रस्तुत केला. त्यानंतर प्रसादाचं महत्व त्यांनी भक्तांकडनं जगताना म्हणजे जे हिरण्यमय पंडितांनी जो जगदानंद पंडित जे त्यांचे भक्त होते तर त्यांच्याकडनं जगदीश पंडित त्यांच्याकडून प्रसाद ग्रहण करून त्यांनी प्रसादाचं महत्व जे आहे ते आपल्याकडून आपल्यासमोर मांडलं. म्हणजे प्रसाद कसा महत्वाचा आहे ते आपल्यासमोर महत्व मांडलं. म्हणजे अशा सुंदर सुंदर लीला भगवान यांनी केल्या. तर आता ह्या लीलांचं आपण अनुकरण नाही करायचं तर आपण अनुसरण करायचं. म्हणजे काय तर आपल्याला आचार्यांनी जे सांगितलंय तर ते चार निमित्त तत्वांचं पालन करायला हवं तर ते आपण करायचं. अन्यथा आपण काही भगवान नाही आहोत त्यामुळे आपण त्यांचे एक सेवक आहोत या नात्याने गुरु शिष्य परंपरेद्वारे आचार्य आपल्याला जे काही सांगत आले जे काही उपदेश करत आले तर त्या सूत्रांचं त्या नियमांचं आपण पालन करायचं. मग हा खरा शिष्यभाव. मग आता पुढे जाऊन आता कोणती लीला घडली तर आता जे चैतन्य भगवान आहेत तर त्यांचं आता घरातून मोठे बंधू जे आहेत तर ते निघून गेले. मग मातेचं सांत्वन करायला पाहिजे. मग आता चैतन्य महाप्रभूंनी विचार केला की मी गृहस्थ घरी राहत असल्यामुळे गृहस्थ आश्रमाप्रमाणेच मी कार्य करणं आता भाग आहे. आणि मग आता पत्नी विना गृहस्थ जीवनाला काही अर्थ नाही. म्हणजे स्त्री विना गृहस्थ जीवनाला काही अर्थ नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांचा विवाह करण्याचा निश्चय केला. म्हणजे घर हे केवळ घर नसतं. म्हणजे गृहिणीमुळे त्याला अर्थ येतो त्या घराला. आणि पत्नीसह निवास करण्यामध्येच स्त्री आणि पुरुष म्हणजे यांचं जे जीवन आहे किंवा मनुष्य जीवन आहे तर तर ते खऱ्या अर्थाने सिद्ध होतं. मग आता एक दिवस महाप्रभू आपल्या अध्ययनावरून परत येत असताना योगायोगाने वल्लभाचार्यांची कन्या जी होती तर त्यांच्या ती नजरेस पडली. म्हणजे ती लक्ष्मी जी आहे ती महाप्रभू आणि लक्ष्मी देवीची भेट झाली. मग त्यांचा जो आहे ही जी भेट आहे तर त्या भेटीतूनच तो विवाह योग आहे तो जुळला. मग काय झालं आता ही खूप छान कथा आहे सगळ्यांनी ऐकूया. मग आता जे इथं चित्र दाखवते त्यांच्या विवाहाचं चित्र आहे पहा. हा पुढे घ्या पुढे पाठी नाही पुढे पुढे पुढे. हा पुढे न्या पीपीटी. हा हा अजून ह्याच्या पुढे. हा नाही नाही हे पुढे गेलं आहे पहा त्यांचं चित्र आहे पहा विवाहाचं सुंदरस. ह्याच्या आधी असेल ह्याच्या आधी दोघांच्या विवाहाचं चित्र आहे पहा सुंदरस. हा ह्याच्या आधी आहे ह्या चित्राच्या. हा हे हा ठीक आहे इथेच इथेच थांब. तर पहा तर ह्या ज्या लक्ष्मी आहेत तर ह्या नववीपवासी जे ब्राह्मण होते वल्लभाचार्य तर त्यांची कन्या होत्या. मग आता तिथंच एक ब्राह्मण होते त्यांचं नाव होतं वनमाळी घटक. तर त्यांनी मध्यस्थाची भूमिका केली आणि त्यांनी लक्ष्मी देवी आणि चैतन्य महाप्रभूंचा विवाह जो आहे तो जुळवून आणला. आता हे कोण होते प्रभू रामचंद्रांच्या अवतारात हे विश्वामित्र मुनी होते की ज्यांनी माता जानकी आणि प्रभू रामचंद्रांचा विवाह घडवून आणला होता. आणि रुक्मिणीच्या विवाहात मध्यस्थ असणारा जो म्हणजे जो ब्राह्मण आहे ना म्हणजे रुक्मिणी मातेचं जेव्हा हरण केलं भगवानांनी तर जो ब्राह्मण निरोप घेऊन रुक्मिणी मातेकडून जो गेला होता भगवान श्रीकृष्णांच्याकडे तर तो ब्राह्मण म्हणजेच हे भक्त म्हणजे ज्यांनी विश्वामित्राची भूमिका त्रेतायुगात निभावली.
त्यानंतर द्वापारामध्ये एका निरोप्या ब्राह्मणाची भूमिका निभावली भगवान आणि माता रुक्मिणी यांच्या विवाहामध्ये. म्हणजे रुक्मिणी मातांचं हरण करून भगवानांनी जो विवाह केला तेव्हा. आणि त्यानंतर आता चैतन्य महाप्रभूंच्या अवतारात भगवान आले तेव्हा माता लक्ष्मी आणि त्यांचा जो विवाह आहे तर त्यावेळेला त्यांनी एक वनमाळी घटक या नावाच्या ब्राह्मणाची, म्हणजे मध्यस्थ ब्राह्मणाची भूमिका निभावली. आणि अशा पद्धतीने चैतन्य देवांचा विवाह जो आहे तो लक्ष्मी जी आहे तर तिच्याशी झाला. मग आता हा विवाह जो आहे तर तो जेव्हा झाला तर त्यानंतर पुढे कोणकोणत्या लीला घडल्या तर त्या आपण अभ्यासणार आहोत. आता सगळ्यांनी आपण अभ्यासूया की ज्या गोपीजनांच्या म्हणजे खोडी काढण्याच्या, गोपबालकांच्या किंवा जे गोपीजनांचे माता पिता आहेत त्यांच्या खोडी काढण्याच्या ज्या लीला ज्या काही केल्या होत्या श्रीकृष्णांनी द्वापारामध्ये, तशाच लीला इथे नवद्वीपमध्ये त्या चैतन्य महाप्रभूंनी केल्या पहा. अगदी जशाच्या तशा लीला ज्या आहेत तर त्या चैतन्य महाप्रभूंनी इथे नवद्वीपमध्ये अवतरित होऊन केल्या. आणि त्याचबरोबर ते सगळे जे भक्त आहेत ते सुद्धा भगवानांच्या लीलेमध्ये सामील होण्यासाठी अवतरले होते. आणि त्यानुसार ह्या ज्या लीला आहेत त्या घडत होत्या. मग आता जे जे गुरु होते गंगाराम पंडित ते कोण होते? सांदीपनी मुनी होते. अशा पद्धतीने मग आता त्यांच्या लग्नातले जे मध्यस्थ होते ते कोण होते? वनमाली घटक, तर ते होते गतजन्मीचे जे आहेत तर ते रामचंद्रांच्या अवतारात आले तेव्हा विश्वामित्र मुनी होते. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक भक्त जो आहे तर त्यांचे यांची भूमिका जी आहे तर ते भगवान यांच्या सोबत लीलेचा त्यांना आनंद देण्यासाठी ते अवतरित झालेले होते. मग आता जो आपण तीर्थाटनासाठी आलेल्या ब्राह्मणाची लीला आपण सगळ्यात पहिल्यांदा जी अभ्यासली, मग तो ब्राह्मण कोण होता? तर बाबा जे आहेत आणि यशोदा मैया यांच्या घरी तो तेव्हा पण तीर्थाटन करून आला होता. आणि तो भगवान यांचा खूप उत्तम भक्त आहे युगानुयुग. आणि तो दरवेळी भगवान यांच्या लीलेमध्ये तीर्थाटन करणारा ब्राह्मण होऊन येतो. जसं एखाद्या चित्रपटामध्ये एक ठराविक अभिनेता ती भूमिका वठवतो ना, तर म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक चित्रपटामध्ये एखादा खलनायकाचीच भूमिका सगळ्या वठवतो प्रत्येक वेळी. तसं म्हणजे तसं ती जी पात्र आहेत ना लीलेमधली आणि ते जे भक्त आहेत ते ठरलेले आहेत. भगवानांचे ते दीर्घ काळापासून भक्त आहेत आणि त्यावेळेला भगवानांना आनंद द्यायला आणि त्या लीलामध्ये समाविष्ट व्हायला ते येत असतात. मग त्यावेळेला पण नंदबाबा आणि जयशोदा आहेत त्यांच्याकडे जे आहेत तर ते तीर्थाटन करून आले होते. आणि तेव्हा पण त्यांनी ते स्वतःच म्हणजे बालगोपाळ होते तर त्यांना प्रसाद करून त्यांना ग्रहण कराव्यास त्यांच्यासमोर प्रस्तुत केला. तशी सुंदर लीला तेव्हा पण घडली होती. आणि तशीच लीला आता ही चैतन्य महाप्रभू जेव्हा अवतरित झाले या पृथ्वी तलावर तेव्हा देखील पुन्हा तो ब्राह्मण जो आहे तर तो त्या लीलेमध्ये समाविष्ट होण्यासाठी आला आणि ही लीला घडली. मग त्याला त्यांनी हे सांगितलं चैतन्य महाप्रभूंनी की अशा पद्धतीने तू माझा युगानुयुग भक्त असल्यामुळे तुला मी प्रत्यक्ष दर्शन दिलं आहे. मग आता त्यांच्या बाल आणि किशोर वयातील लीला आहेत तर त्या आपण अभ्यासणार आहोत. हम्म. म्हणजे युवावस्थेपूर्वीच्या किशोर वयातल्या ज्या लीला आहेत तर त्यामध्ये काय काय घडलं तर ते आपण आता अभ्यासणार आहोत. मग आता जे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांच्या वयाच्या 11व्या वर्षी त्यांनी काय केलं, म्हणजे किती लहान वय आहे पहा. तर त्यावेळेला त्यांनी म्हणजे काय केलं की विद्यार्थ्यांना शिकवायला आरंभ केला. म्हणजे त्यांनी एका विद्यालयाच खोललं आणि तिथं त्यांनी किशोर वयातच विद्यार्थ्यांना शिकवायला आरंभ केला. मग ह्यात एक सुंदर लीला घडली, म्हणजे संस्कार घडला त्यांच्यावर. तर तो यज्ञोपवीत संस्कार जो आहे तर तो घडला. तर साधारणतः विवाह आधी होतो. थोडेसे ना चैतन्य भागवत आणि चैतन्य चरितामृतामध्ये अशा विखुरल्यात लीला. अशा क्रम नाहीये. चैतन्य भागवतामध्ये किंवा जिथे जिथे लीला आहेत त्या अशा पाठीपुढे आहेत. तर जशा आहेत प्रस्तुत केल्या गेल्या तशाच तशा मी मांडते सर्वांसमोर. पण आपण साधारण हा समजून घेऊया बा की यज्ञोपवीत संस्कार म्हणजे काय असतं. तर व्रतबंधन किंवा उपनयन, व्रतबंध किंवा उपनयन म्हणतात त्याला संस्कार. मग यज्ञोपवीत जेव्हा धारण केलं ना भगवान यांना करण्यात आलं तो संस्कार जो होता तर त्यावेळेला ना
भगवान जे आहेत तर त्यांचं जे यज्ञोपवीत आहेत ते म्हणजे स्वतः अनंत शेष वासुकी म्हणजे जे अनंत शेष आहेत ते स्वतः आले तिथे आणि ते भगवान यांच्या म्हणजे आमचा यज्ञोपवीतचा अवतार त्यांनी धारण केला म्हणजे असे भगवान यांचे सगळे आभूषण किंवा जे आहेत ते अनंत शेष आहेत तर स्वयं ते स्वतः अवतरले तिथे आणि त्यांनी यज्ञोपवीताचा अवतार धारण केला आणि भगवान यांच्या शरीराला असं सुंदर यज्ञोपवीताचा वेळ असतात तसं घातला. आणि हे सगळं म्हणजे भगवानाचे शुद्ध भक्त होते तर ते अनुभवत होते अंतस्थ स्तरावर जे जे या लीलांमध्ये सहभागी व्हायला भगवान यांच्या आले होते पृथ्वी तलावर. आणि मग भगवान यांनी काय केलं त्यावेळेला वामन रूप धारण केलं बटूचं रूप जी वामन अवतारात त्यांनी लीला केली आणि असं सुंदर दर्शन आपल्या भक्तांना अंतस्थ स्तरावर म्हणजे ध्यानामध्ये त्यांना दिलं. तर अशी ती सुंदर लीला होती. मग त्यानंतर विवाह संस्कार त्यांचा घडला आणि त्यानंतर त्यांचं म्हणजे 11व्या वर्षी त्यांनी आता काय केलं की म्हणजे त्या किशोर वयामध्ये त्यांनी जे आहे ते व्याकरण शिकवायला सुरुवात केली म्हणजे ते अध्यापक बनले. आणि त्यांच्याकडे अनेक अनेक विद्यार्थी आहेत ते व्याख्या श्रवण करायला यायला लागले. मग आता महाप्रभू तर ते शिष्य शिष्य म्हणजे त्यांना अनेक शिष्य होते पण महाप्रभू सुद्धा वयाने लहानच होते ना. तर ते सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांसमोर समोर पाण्यामध्ये खेळायला जायचे गंगेच्या जलक्रीडा करायचे त्यांच्यासमोर विनोद करायचे असं त्यांचं खेळीमेळीचं वातावरण होतं. मग हळूहळू त्यांनी जे आहे तर त्यांनी जिथे जिथे जाईल तिथं पूर्व बंगाल म्हणजे बंगाल प्रांताच्या पूर्व भागामध्ये जे आहे तर हरिनाम संकीर्तनाचं आंदोलन जे आहे ते सुरू केलं. आता महाप्रभूंचं जे बौद्धिक सामर्थ्य होतं त्याच्या प्रभावाने थक्क झाले हे सगळे जे लोक होते ते आणि त्यांनी शेकडो शेकडो विद्यार्थी प्रभूंच्याकडे आकर्षित व्हायला लागले. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अध्ययन त्यांनी आरंभ केलं. आता आता तिथंच एक पूर्व बंगालमध्ये तपन मिश्रा नावाचे ब्राह्मण होते. आणि हे जे ब्राह्मण होते त्यांच्या जीवनाचं ते ध्येय आहे आपल्या जीवनाचं काय ध्येय आहे हेच त्यांना कळलं होतं म्हणजे त्यांनी भरपूर ज्ञान संपादन केलं होतं. पण त्यांना भरपूर ज्ञान संपादन करून सुद्धा आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे मानवी जीवनाचं हेच त्यांना लक्षात आलं नव्हतं. म्हणजे काय की त्यांच्याकडे भरपूर शास्त्रांचं ज्ञान होतं. आणि त्यांचा अत्यंत व्याकरणावर चांगला व्यासंग पण होता म्हणजे पटू होते. तर पण कसं होतं की बऱ्याचदा जर आपल्याकडे म्हणजे भरपूर ज्ञान आहे पण आपण जर कर्मकांड किंवा फलासक्त कर्म किंवा तात्विक तर्क अशा पद्धतीने जर या ज्ञानाचा उपयोग म्हणजे केला म्हणजे कर्मकांड करण्यात किंवा जी फळाच्या आशेने कर्म केली किंवा तात्विक तर्क म्हणजे जे ज्ञान आहे वेदातलं त्यानुसार मनानेच तर्क काढायचे आणि प्रस्तुत करायचे आचरणाच्या स्तरावर उतरवायचं नाही असं जर केलं तर असा व्यक्ती संभ्रमात पडतो आणि त्याला आपल्या जीवनातलं नेमकं ध्येय काय आहे आणि आपण काय करायला हवंय हेच नाही कळत. मग तपन मिश्रांचं असंच झालं होतं म्हणजे मानवी जीवनाचं ध्येय काय आहे तर कृष्ण प्रेमाची प्राप्ती करणे. आणि कृष्णांची संतुष्टी प्राप्त होण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते सगळे प्रयत्न करणे. भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे कृष्ण प्राप्ती करणे किंवा कृष्ण प्रेमाची प्राप्ती करणे खरं म्हणजे ध्येय म्हणजे कृष्ण प्रेम मिळवणे. हे ध्येय आहे. मग तपन मिश्रा जे आहेत तर म्हणजे त्याचं उदाहरण आहे की त्यांना काही कळतच नव्हतं ते संभ्रमातच होते की आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे त्यांना शेवटपर्यंत निश्चित करता नाही आलं. मग चैतन्य महाप्रभूंनी काय केलं श्री सनातन गोस्वामींना उपदेश करत असताना त्यांचं श्रवण करण्याची म्हणजे जेव्हा श्री सनातन गोस्वामींना चैतन्य महाप्रभू हे उपदेश करत होते त्यांची भेट प्रयागराजला झाली तर त्यावेळेला ते जेव्हा उपदेश करत होते तर त्यावेळेला त्यांनी ह्या तपन मिश्रांना परवानगी दिली तो उपदेश आहे तो ऐकण्यासाठी तिथे थांबण्याची. आणि मग अनेक पुस्तकांचा संग्रह करण्यात आपण इकडे तिकडे रेंगाळतो पण एकाचंही वाचन नाही करत पहा आपलं पण असं होतं हो की नाही. आपल्याकडे सगळ्यांकडे भरपूर पुस्तकं आपण जमवली शिलप्रपादांची भक्तीतली भागवतावरच्या टीका किंवा असं सगळं आपण जमवतो पण आपण वाचन किती करतो. मग तसंच झालं होतं तपन मिश्रांचं म्हणजे तपन मिश्रांच्या उदाहरणातून आपण लक्षात घेतो. मग तपन मिश्रांना त्यांनी तेव्हा उपदेश दिला आणि त्याद्वारे त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणजे अशा संभ्रमात जे पडलेले लोक असतात मग त्यांना भगवान यांनी कसं त्यांचा उद्धार केला तर त्यांच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही निमाई पंडितकडे जा आणि मग ते आले तपन मिश्रा जे आहेत ते चैतन्य महाप्रभूंच्याकडे म्हणजे स्वप्न पाहिल्यावर तपन मिश्रा जे आहेत तर त्यांना समजलं की हे भगवान श्रीकृष्ण आहेत. मग चैतन्य जे आहेत महाप्रभू त्यांच्या चरणाच्या आश्रयाला ते आले आणि त्यांनी सगळा वृत्तांत सांगितला स्वप्नातला आणि मग त्यांना स्वीकारलं चैतन्य महाप्रभूंनी. आणि
मग त्यांना उपदेश केला. म्हणजे काय, की तपन मिश्रा जे आहेत तर त्यांचा अशा प्रकारे त्यांनी उद्धार केला. म्हणजे जेव्हा भगवान आणि भगवत भक्त यांच्या आपण संघामध्ये राहतो, तेव्हा अशा पद्धतीने भगवान केन प्रकारे आपला उद्धार करत असतात. किंवा त्यांनी शास्त्रांचा अभ्यास केला होता आणि सगळं त्यांना माहिती होतं शास्त्रांचं ज्ञान. पण त्यांना संभ्रम होता. मग भगवान यांनी कसा उद्धार केला, म्हणजे शास्त्र हे सुद्धा काय भगवान यांची वाणी आहे, वेद हे भगवान यांची वाणी आहे. मग तो जो कोणी त्याचा संग करतो, म्हणजे शास्त्रांचा किंवा वेदांचा अशा अभ्यास, म्हणजे असा जो अभ्यास करतो, म्हणजे भगवान कृष्णांचाच एक प्रकारे संग करत असतो. मग भगवान त्याचा एन प्रकारे असा कधी ना कधी उद्धार करत असतात. पहा, मग त्याला स्वप्न दृष्टांत झाला आणि त्यांचा उद्धार झाला. म्हणजे तपन मिश्र आहेत, मग त्यांनी भगवानांची सेवा करायला, चैतन्य महाप्रभूंची सेवा करायला नवद्वीपातच मी राहणार असं हट्ट धरला. म्हणजे त्यांची इच्छा होती. पण प्रभूंनी त्यांना वाराणसीला पाठवून दिलं. तिथून जवळ आहे वाराणसी, तर तिथे पाठवून दिलं. मग प्रभूंनी तपन मिश्रांना काय सांगितलं, की आपल्या दोघांची ना वाराणसीमध्ये भेट होईल, तिथे तुम्ही कार्य करा. हरिनामाचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी जे आहे तर तिथे त्यांनी तुम्ही तुमचं कार्य करा सांगितलं. तिथे राहून भक्ती करा. तर चैतन्य महाप्रभू हे भगवान आहेत स्वयं. त्यांना माहिती आहे की पुढे यांच्या जीवनामध्ये काय घडणार आहे. तर ते पुढे ते संन्यास्त जीवन जगणार होते, तपन मिश्रा जे आहेत ते. आणि त्यामुळं त्यांना वाराणसीला जाण्याची त्यांनी आज्ञा दिली. म्हणजे काय, की ते भविष्यात संन्यास घेतील. आणि जे महाप्रभू आहेत तर ते गृहस्थाश्रमी होते त्यावेळेला, जेव्हा भेट झाली त्यांची तेव्हा. आणि म्हणून त्यांनी भविष्यात ते संन्यास घेणार आहेत आणि तिथे सनातन गोस्वामींना जेव्हा शिकवण देतील, तेव्हा तपन मिश्रांना जीवनाचं त्यांच्या जे ध्येय आहे ते प्राप्त करण्याचा उपदेश करतील. आणि त्यांना असं भगवान यांचं जे ज्ञान आहे, म्हणजे जे हृदयामध्ये आत्मसाक्षात्काराच्या स्तराचं जे ज्ञान असतं ते त्यांच्या हृदयामध्ये प्रकाशित होईल त्यावेळेला. अशी ती लीला होणार होती. आणि म्हणून त्यांनी त्यांना वाराणसीला पाठवलं. मग आता पूर्व बंगालमधील जनतेला हरे कृष्ण महामंत्राचं म्हणजे जे आहे तर त्या म्हणजे हरे कृष्ण महामंत्राचं जे दिव्य उच्चारण आहे, तर त्या उच्चारणाची जिथे जाईल तिथे यारद एक तारक कृष्ण उपदेश म्हणजे जे आहे, तर त्यांना प्रत्येकाला जे आहे ते हरिनाम सांगण्यासाठी त्यांनी काय केलं, भ्रमण केलं. हम्म. आणि त्यांनी काय केलं, मग अनेक शिष्य तयार केले आणि त्यांना विद्वान बनवलं. आणि अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभूंनी जिथे जाईल तिथे आणि सगळेजण गुरु बनले पाहिजेत. आणि त्यांचं म्हणजे जे आहे तर ते उद्दिष्ट आहे, म्हणजे आपल्यातला प्रत्येक जण गुरु बनला पाहिजे. आपण सगळ्यांनी ऐकूया. चैतन्य चरितामृतामध्ये भगवान जे आहेत तर त्यांचं जे आहे तर ते हे वक्तव्य काय आहे, की प्रत्येक जण जो आहे तर तो गुरु बनला पाहिजे. आणि जो जो भेटेल त्याला आपण कृष्ण उपदेश केला पाहिजे, हरिनाम सांगितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर प्रत्येक नगरामध्ये, ग्रामाग्रामामध्ये हरिनाम पोहोचलं पाहिजे, प्रत्येक घराघरामध्ये. तर अशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न केला. तर ही त्यांची जी आहे तर ती शिकवण आहे. त्यामुळे आपल्या इथे उपस्थित असलेला प्रत्येक जण एक चांगला उत्तम प्रचारक बनू शकतो, प्रत्येक जण उत्तम शिक्षक प्रवचनकार बनू शकतो. कारण आपल्याला चैतन्य महाप्रभूंचे जे आहेत ते आशीर्वाद आहेत. मग आपण अशा पद्धतीने ज्ञान ग्रहण करायचं, की चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय. मग त्यांना संतुष्ट करण्यासाठी आपल्यातल्या प्रत्येकाने प्रचारक बनले पाहिजे, आपल्या प्रत्येकाने उत्तम शिक्षक बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि निश्चित बनू शकणार सगळे, कारण चैतन्य महाप्रभूंची आपल्यावरती खूप मोठी कृपा आहे. करुणावतार असे कृष्ण चैतन्य महाप्रभू आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी असे प्रयत्न करूया. म्हणजे काय, की संपूर्ण विश्वामध्ये जे आहे तर अखिल वैष्णवांची म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये मांदियाळी झाली पाहिजे, यासाठी त्यांनी प्रचार आणि प्रसार केला. मग आता चैतन्य देवांची ही पण दृष्टी जी आहे तर आपल्या सगळ्यांना आता लक्षात घेता येईल, की इस्कॉनची जी स्थापना केली आहे श्रील प्रभुपाद यांनी, तर याची जी पाळंमुळं आहेत तर ती चैतन्य महाप्रभूंच्या शिकवणीमध्ये आहेत. तर पाश्चात्य देशातले सुद्धा म्हणजे विद्यार्थी तेव्हा येत असत, म्हणजे नवद्वीपला ते मोठं विद्येचं माहेरघर किंवा ज्ञानाचं भांडार होतं. दूरदूरून तिथं म्हणजे विश्वविद्यालयासारखं होतं आणि तिथं दूरदूरून विद्यार्थी यायचे शिकायला. मग पाश्चात्य देशामध्ये हे ज्ञान कसं पाठवता येईल, प्रचार प्रसार करता येईल, अशा पद्धतीने त्यांचे प्रयत्न होते. म्हणजे विदेशी आलेल्या भक्तांना ते पूर्ण ज्ञान संपन्न करत असत. मग आता हेच जे आहे तर हे
म्हणजे जे आहे तर ते त्यांनी भाकीत शिल प्रभुपादांबद्दल जे आहे तर ते लिहून ठेवलं होतं की माझा सेनापती येईल, मोरा सेनापती असं. आणि तो काय करेल की जे इथून दूर गेलेत, म्हणजे या आध्यात्मिक जगतापासून दूर गेलेत, भारतामध्ये खरं तर पवित्र भूमी आहे, पुण्यभूमी आहे, आणि इथं आध्यात्मिक ज्ञानाची ती खाण आहे. भारतात ज्यांचा जन्म होतो तर तो खूप पवित्र मानला जातो. असा श्लोक येतो चैतन्य चरितामृत मध्ये, पुढे येईल तो मध्य लिहिलेमध्ये. तर तेव्हा आपण तो घेऊच. तर म्हणजे स्वतः चैतन्य महाप्रभूंनी हे सांगितले की भारतामध्ये जन्म होणं खूप पवित्र, इट इज म्हणजे ऑस्पिशियस, इतकं पवित्र आहे, शुभ आहे. आणि तो पुण्यात्माच आहे भारत भूमीमध्ये जन्म घेतलेला. मग इथून जे दूर गेलेले आहेत ते भगवान यांच्यापासून दूर गेलेले आहेत पाश्चात्य देशामध्ये. मग त्या म्हणजे जे पतित जीवांना भगवान यांच्याशी जोडण्यासाठी, त्यांना जे विस्मरण झालंय भगवान यांचं, त्यांच्यासाठी माझा सेनापती येईल आणि तो आपलं जे आहे तो कार्य करेल, अशा पद्धतीनं भाकीत त्यांचं लिहून ठेवलं होतं. लोकचंदास ठाकूरांच्या लेखनामध्ये येतं ते, भक्तिविनोद ठाकूरांनी पण आपल्या समोर आणलं होतं. असे अनेक त्याला संदर्भ आहेत. मग अशा पद्धतीनं त्यांचं जे प्रचार कार्य जे आहे तर ते चालू आहे. मग आता ह्याला थोडीशी पार्श्वभूमी अजून सांगेन की जे 6 गोस्वामी होते त्यांनी चैतन्य महाप्रभूंच्या तिरोभावानंतर काय केलं, एक वैष्णव राजसभा म्हणून तयार केली की जिथं विश्वातले सगळे वैष्णव, म्हणजे राजसभा म्हणजे काय, वैष्णव राज म्हणजे सगळ्या वैष्णवांची, अखिल विश्वातल्या, म्हणजे आपण म्हणू ब्रह्मांडातल्या वैष्णवांची, वैष्णवराज म्हणजे सगळ्या वैष्णवांचं जिथं प्रभुत्व आहे, असे सगळे म्हणजे येतील एकत्र, म्हणून त्याला वैष्णवराज म्हणले. आणि सभा, सभा म्हणजे काय, तर सगळे एकत्र येऊन त्यांचं जे एक मंडली तयार होते, तर अशा पद्धतीने त्यांनी तयार केली होती. मग ह्याच पुढे जे आहे ते रूपांतरण शिल प्रभुपादांनी केलं, इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस. म्हणजेच काय, तर जागतिक म्हणजे जी वैष्णव राजसभा आहे, म्हणजे संपूर्ण सगळ्या वेगवेगळे देश आणि राज्य जी आहेत तर तिथली. मग त्यामुळे इंटरनॅशनल म्हणजे अखिल, किंवा आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, म्हणजे ह्याचंच ते रूपांतरण आहे. म्हणजे जे काही चैतन्य महाप्रभूंनी शिकवण दिली तीच पुढे नेण्याचं कार्य जे आहे ते श्रील प्रभुपादांनी केलंय, पहा. तर हे अशा पद्धतीने आपण समजून घेऊ शकतो. मग आता इकडे पूर्व बंगालमध्ये प्रचार कार्यामध्ये जे आहे ते चैतन्य महाप्रभू जे गुंतलेले होते, त्यामुळे काय झालं, ते घरापासून दूर गेले. मग त्यांची जी पत्नी आहे ती माता लक्ष्मीचं रूप आहे, मग ती पतिविरहाने अत्यंत दुःखी झाली. मग एक दिवशी काय झालं, तर म्हणजे जो विरहरूपी सर्प आहे, तर त्यांनी लक्ष्मी देवीला दंश केला आणि त्या विषाने तिचा अंत झाला आणि ती परलोकवासी झाली, म्हणजे ती भगवत धामात परत गेली. आता लीला कशासाठी घडत असतात, तर प्राकट्य होतं आणि आपली भूमिका जी आहे ते निभावतात ते भक्त, आणि पुन्हा भगवत धामाला परत जातात. मग आता वैकुंठातून माता लक्ष्मी ज्या आहेत त्या आल्या होत्या ही लीला करण्यासाठी. मग जेव्हा त्यांची लीला कार्य समाप्त झालं, तेव्हा मग त्यांचा भौतिक स्तरावर मृत्यू झाला. अशा पद्धतीने हे दाखवणं, म्हणजे ही जी आहे ते लीला ही प्रस्तुत केली गेली आपल्या समोर. आणि मग त्यांच्या विरहरूपी सर्प म्हणजे अतिविरहानं त्या आजारी पडल्या आणि त्याद्वारे म्हणजे इतकं त्यांना त्यांच्यामध्ये विरहभाव होता की त्याद्वारे म्हणजे त्यांचं खाणं पिणं थांबलं, किंवा अत्यंत म्हणजे कृश झाल्या त्या. आणि त्या म्हणजे भावामध्येच, त्या दुःखामध्येच, त्या विरहभावामध्येच त्या ज्या आहेत तर त्यांनी आपला जो आहे तर तो प्रवास थांबवला, म्हणजे त्या भगवत धामाला परत गेल्या. म्हणजे या पृथ्वी तलावरचा प्रवास त्यांचा थांबला, त्या गोलोकवासी झाल्या किंवा भगवत धामाला परत गेल्या. मग त्या वैकुंठवासिनी आहेत, सौभाग्याची देवता माता लक्ष्मी. त्यामुळे त्या पुन्हा आपली लोकांची यात्रा संपून वैकुंठामध्ये परत केल्या. मग आता प्रभू अंतर्यामी होते, त्यांनी हे ओळखलं की लक्ष्मी माता जे आहे तर त्यांनी जी आहे तर ती आपली जी या लोकांची यात्रा आहे ती संपवली आहे. मग आता जे चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते भरपूर धनसंपत्ती अनुयायी यांना घेऊन घरी परत आले. आणि मग शची मातेला खूप दुःख झालं होतं, म्हटल्यावर त्यांनी तिचं सांत्वन केलं. आणि तिला दिव्य ज्ञानाचा उपदेश केला. ही शरीराशी संबंध आहे, पत्नी मुलं बाळ यांचा, पण आपला म्हणजे आपण शरीराचे संबंधी आहोत, पण खरं तर आपलं भगवान यांच्याशी जे नातं आहे ते आपण दृढ करायला हवं. आणि आपण अत्यंत धीर आणि विवेकी बनलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी उपदेश केला. आता चैतन्य महाप्रभूंनी आपलं अध्यापन जे आहे ते आरंभ जेव्हा केलं, तेव्हा आपल्या विद्येच्या बळावर प्रभुत्वावर सगळ्यांना जिंकून घेतलं. मग आता
मग त्यानंतर पुन्हा सौभाग्याची देवी म्हणजे विष्णुप्रिया, म्हणजे माता लक्ष्मीचंच ते पुन्हा एक प्रतिरूप आपण म्हणू, प्रतिबिंब रूप आहे. तर विष्णुप्रिया बनून ती आली आणि त्यांचा विवाह पुन्हा एकदा झाला. म्हणजे ह्या द्वितीय पत्नी आहेत, हं, त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला. मग आता जी विष्णू पत्नी विष्णुप्रिया आहे, तर त्यांच्याशी विवाह झाल्यानंतर आता एक महत्वाची लीला आहे ती आपण इथे घेऊया. हा, मग त्याचे थोडस वरती घेऊया. केशव काश्मीरी जो आहे त्याचं चित्र आहे पहा इथे ह्या पीपीटी मध्ये. तर म्हणजे ते अत्यंत सगळीकडे सगळ्या विद्वानांशी चर्चा करायचे आणि सगळ्यांना आपल्या विद्येच्या बळाने जिंकून घ्यायचे. मग एकदा काय झालं, की केशव काश्मीरी नावाचे असेच एक विद्वान होते आणि त्यांचं जे म्हणजे काश्मीर हे त्यांचं मूळ स्थान, म्हणजे काश्मीरचे पंडित खूप हुशार असतात बोलताच. हं. आणि मग ते अत्यंत विद्वान होते आणि ते नवद्वीपात म्हणजे आले तेव्हा कुठलाच विद्वान त्यांना हरवू नाही शकला. आणि पण जेव्हा म्हणजे ते नवद्वीपात आले तेव्हा नवद्वीपातल्या ब्राह्मणांनी काय विचार केला, की हा तर नवशिकाच पंडित आहे, म्हणजे असं निमाई पंडितला ते समजायचे. मग आपण काय करू, ह्याच्याशी वादविवाद करायला ह्यालाच पाठवू, म्हणजे हा हरला तरी आपली नाचक्की होणार नाही आणि समजा ह्याने वादविवादात हरवलं ह्या ब्राह्मणाला, तर पण आपलंच काय होईल, वाहवा होईल, की अशा पद्धतीचा पंडित जो आहे तर त्याला आम्ही पारखून पाठवला आणि त्यामुळे आपण वादविवाद जिंकला. अशा पद्धतीने त्यांनी जे आहे तर ते ठरवलं. मग आता हा हा जो केशव काश्मीरी जो होता, तर तो जो पंडित होता, तर त्याची आणि चैतन्य महाप्रभूंची जी भेट आहे तर ती पौर्णिमेच्या एका चांदण्या रात्री काय झालं, महाप्रभू आपले जे सगळे विद्यार्थी होते आणि त्यांच्यासोबत असे बसलेले होते गंगेच्या तीरी. छान असं छान पौर्णिमेच्या दिवशी टिपूर चांदणं पडलं होतं आणि ते बसले होते गंगा किनारी. मग योगायोगाने काय झालं, की तो काश्मीरी पंडित तिथे पोहोचला आणि मग त्यानं गंगा मातेची प्रार्थना केली आणि श्री चैतन्य महाप्रभूंची भेट घेतली बरं का. आणि मग आता तिथं काय झालं, प्रभूंनी त्याचं स्वागत केलं आदराने. केशव काश्मीरीला फार गर्व होता स्वतःवरती आणि मग आता ते म्हणाले, की मी जाणतो की तुम्ही व्याकरणाचे फार मोठे अध्यापक आहात, निमाई पंडित आहात, पण लोक तुमच्या बाल्य म्हणजे तुमचं जे बाल्य व्याकरण आहे तर त्याच्या पंडित्याचं गुणगान करतात. म्हणजे तो गर्वाने काय म्हणाला, तुमचं जे आहे हे बाल्य व्याकरणच आहे आणि म्हणून लोक तुमचं कौतुक करतात. मग तुम्ही कलाप व्याकरण शिकवता असं मला कळलं. मग तुम्ही जे आहेत तर ते म्हणजे खूप शब्दचलाखी करण्यामध्ये खूप निष्णात आहात असं तुमचे विद्यार्थी सांगतात आणि कपट करण्यात तर तुम्ही फार निष्णात आहात असं सांगतात, असं म्हणाले बरं का. मग आता पाणिनी, कलाप, कौमुदी या पद्धती आहेत व्याकरणाच्या. सगळ्यांनी लक्षात घेऊया. पाणिनी व्याकरण आपण अभ्यासतो, कलाप व्याकरण अभ्यासतो, कौमुदी व्याकरण, संस्कृत व्याकरणाच्या ह्या ज्या आहेत त्या व्याकरण पद्धती आहेत. मग ह्या व्याकरणाचा अभ्यास जो सगळा आहे, निमाई पंडित विख्यात होते कारण भगवान स्वतःच आहेत तर त्यांना कोणतं ज्ञान नाही असं असणार आहे का. मग हे सगळं सगळं त्यांना ज्ञान होतं. मग केशव काश्मीरींना खूप आपल्या विद्येच्या कारकिर्दीचा म्हणजे खूप खूप गर्व होता आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीने त्यांच्याशी म्हणजे जे आहे तर ते संवाद केले. मग त्यावेळेला ते म्हणाले, हो मला व्याकरणाचा अध्यापक म्हणून ओळखतात. मग आता हे सगळं ज्ञान विद्यार्थ्यांना मला काही समजावता येत नाही, मग तुम्ही थोर कवी आहात, मग गंगा मातेची कीर्ती आणि वर्णन जर तुम्ही केलं तर आम्ही सगळे ऐकू. म्हणजे तुम्ही सगळ्या शास्त्रामध्ये फार पारंगत आहात आणि काव्यरचनेमध्ये पण तुम्ही फार प्रवीण आहात असं मी सुद्धा तुमच्याबद्दल ऐकलंय. आणि माझ्यासारखा नवोदित बालक तुमच्या पुढे काय त्याची कथा. तर तुम्ही म्हणजे खूप छान गंगा मातेची जर कीर्ती आहे तर त्याचं जर वर्णन केलं तर निश्चितच तुमचं कवित्व मला ऐकायला आवडेल आणि तुम्ही माझ्यासमोर प्रस्तुत करा असं म्हणाले. मग केशव काश्मीरी ह्या ब्राह्मण पंडिताला जेव्हा असं म्हणाले तेव्हा त्याचा अजूनच गर्व वाढला. गर्वाने कसं छाती फुगते तसं झालं आणि एका तासात त्यांनी गंगेचं वर्णन करणारं जे आहे ते 100 श्लोक रचले बरं का. आणि मग काय झालं, की प्रभूंनी फार प्रशंसा केली. मग ते म्हणाले, मी काही तुमच्यासारखा श्रेष्ठ कवी नाही. मग आता त्यांनी श्लोकांचा अर्थ सांगितला तर बरं होईल, सांगितलं. मग अर्थ सांगितला त्यांनी. मग तो जेव्हा अर्थ सांगितला तेव्हा प्रभू म्हणाले की ठीक आहे. मग त्यांनी काय केलं, त्यांनी जे रचलेले
जे काही श्लोक होते तर ते जसेच्या तसे त्यांनी जे आहेत म्हणजे 100च्या 100 श्लोक जे आहेत, तर त्या सगळे जे श्लोक आहेत चैतन्य महाप्रभूंनी, तर त्याचा जेव्हा त्यांनी अर्थ सांगितला, म्हणजे अर्थ सांगितला सगळा केशव काश्मीरीनी, तेव्हा त्यांनी ते लगेचच लगेच स्मरण करून त्यांच्यासमोर म्हणून दाखवले. ते सगळे श्लोक आहेत ते लगेचच त्याचं उच्चारण करून जसेच्या तसे म्हणून दाखवले. म्हणजे गंगामातेची थोरवी जी आहे तर ती म्हणजे त्यांनी जे आहे त्यांच्यासमोर प्रस्तुत केले. मग आता ह्या श्लोकांचा सगळा अर्थ पण सांगितला चैतन्य महाप्रभूंनी, म्हटल्यावरती ते अत्यंत आश्चर्यचकित झाले. म्हणजे हे जे दिग्विजय पंडित म्हणतात, म्हणजे सगळीकडचा विजय घेऊन ते आले होते म्हणून त्यांना दिग्विजय पंडित किंवा केशव काश्मीरी असं त्यांचं नाव आहे. मग आता ते म्हणाले की म्हणजे तुम्ही तर श्रुतीधर आहात, म्हणजे आणि भगवंतांच्या आशीर्वादाने मलाही म्हणजे जे आहे तर ती ही म्हणजे कृपा मिळाली, म्हणजे वाजवी वेगाने त्यांनी उच्चारण केलं जसंच्या तसं. मग आता त्या ब्राह्मणांनी पुन्हा प्रश्न विचारले की म्हणजे तुम्ही जे आहेत तर यामध्ये काही दोष आहेत किंवा असे काही सांगाल का, असं म्हणाले. तर मग चैतन्य महाप्रभू म्हणाले की तुमच्या स्तरावर काही दोष नाही आहेत, तुम्ही मला शिकवू शकता. पण त्यांनी काय सांगितलं की ह्या श्लोकामध्ये 5 दोष आणि 5 अलंकार आहेत, तर ते मी तुम्हाला सांगतो, असं करून त्यांनी त्याची चूक त्यांच्या नजरेत आणून दिली. मग अशा पद्धतीने त्यांनी त्यांचे जे दोष आहेत ते त्यांच्यासमोर स्पष्ट केले. मग त्यांनी एका ठिकाणी काय लिहिलं होतं, भवानी भरतू लिहिलं होतं. म्हणजे काय की भवानी भरतू म्हणजे काय की भवानी म्हणजे माता पार्वती, मग तिचा पती म्हणजे भरतू. तर पती म्हणजे जे आहेत तर तो उल्लेख असा, म्हणजे शिवांची पत्नी जी आहे तर तिला भवानी म्हणतात. मग तिचा पती आता दुसरा कोण असू शकतो, हो की नाही? म्हणजे ही चुकीची रचना होती. तर अशी त्यांची चूक त्यांच्या नजरेत आणून दिली त्यांनी. महादोष जो आहे म्हणजे याला महादोष म्हणायचं. तर तो त्यांनी जो आहे तो प्रस्तुत केला. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा त्यांच्या समोर हे सगळं चुका ज्या आहेत तर त्यांच्या प्रत्येक ठिकाणी प्रस्तुत केल्या, तर त्यावेळेला जे आहेत तर ते केशव काश्मीरी जे आहेत तर त्यांना फार आश्चर्य वाटलं की कसं बरं हे सगळं आपल्यासमोर प्रस्तुत करतायत, म्हणजे काव्य कौशल्य कसं बरं एवढं आहे. हा, आणि त्यांना चैतन्य महाप्रभूंनी केलेलं स्पष्टीकरण ऐकल्यावर खूप खूप आश्चर्य वाटलं. आणि मग त्यांच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता, निशब्द झाले ते. आणि मग एक विद्यार्थ्यांनी माझी बुद्धी कशी काय कुंठित केली, असं मला कसं काय हरवलं, असं त्यांना वाटलं. मग सरस्वती मातेनं काय केलं की त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांना सांगितलं की हे भगवान श्रीहरी आहेत स्वयं, असं त्यांना दृष्टांत दिला. आणि ते त्यांना शरण गेले मग केशव काश्मीरी जे आहेत ते. आणि जे निमाई आहेत तर त्यांना शरण जाऊन त्यांचे ते भक्त बनले. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. म्हणजे वस्तुतः सरस्वती देवीने त्यांना प्रेरणा दिली सगळ्या रचना करायला. पण सरस्वती माता पण भक्त कुणाचे, भगवान श्रीकृष्णांची, म्हटल्यावर तिने स्वप्नात येऊन तिला त्या केशव काश्मीरीनं दृष्टांत दिला. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. आणि मग केशव काश्मीरी आहेत ते त्यांना शरण आले आणि त्यांचे उत्तम भक्त बनले. आता या सगळ्या आपल्या किशोरावस्थेतल्या लीला संपल्या. आता पुढच्या वेळी उद्याला आपण युवा अवस्थेतील महाप्रभूंच्या लीला अभ्यासणार आहोत. मग आता आज शशीश्रुत अष्टकम कोण गाईल? हरे कृष्णा. थोडस 5 मिनिटं आपण जास्त घेतली. अं, तर शचीसुत अष्टकम आपण गाऊया आणि मग आपण आजच्या क्लासची सांगता करूया. हरे कृष्णा.